वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुक्यातील असलेल्या आगळगाव पारधी वस्तीमध्ये पोलिसांची गुंडगिरी। पारधी समाजातील लोकांना देतात त्रास। भूकमारीने मेलेल्या पारधी समाजाला त्रास सहन करावा लागतोय। मोठे मोठे दारू विक्रेत्यांना पोलीस प्रशासनाचा आशीर्वाद तर मध्यम वर्गाला नाहरकत त्रास देतात। आगळगाव पारधी वस्ती येथील MBC न्यूजच्या माध्यमातून मांडल्या त्यांच्या व्यथा। बियर इथे गेड्यावर बंदे गिराईक त्याच्या इथे येते, बंदे आमचे बाहेर आहे ते जवान पोरी नंगेश आहे त्याचे गिराईक करते, बोलायला जातो ते गिराईक भांडायला जातो आम्ही, तो थेस येते आमच्यावर काड्या घेऊन मारायले। त्याचे बीट जमदार आले फोन देते, बीट जमदार येते ते 10,000 20,000 घेते ते चालले जाते। आम्हाला म्हणते का तुम्ही बोलू नका, नजुरावले धंदा करू द्या। होलसेल धंदा नजुरावचा चालू आहे, इंग्लिशचा आहे, बियरचा आहे, देशी आहे, आणखी मोहाचा धंदा आहे। रोजीरोटी कमवतो, पोरीसाठी लग्नासाठी पैसा कमवला, पोरीसाठी मी करून राहिलो। लोक मला 2,000-3,000 रुपये मागते। जिथं धंदा करायला गेलो, कोणत्या गावले जाऊ शकतो तो मला धंदा करून नाही देत। मी जाऊ कोणासाठी? मी महापोरीसाठी पकडू नाही शकत। मजुरावकून पैसे घेते, गरीब लोक एक टाकी काढते, एक डबकी काढते, ते नाही पुढे हे बीट जमदार 10,000 20,000 50,000 असे थोडे नजुरावकून घेते। पण त्या लोक दारू पिऊन येते त्याचे तिथं नंगेशाही करते, त्याला बोलू नका म्हणते, तुम्ही बोलू नका, नजुरावकून हप्ता घेतो। कोण म्हणते बोलू नका बोला? बीट जमदार म्हणते। बीट जमादार तुम्हाला सपोर्ट नाही करत? नाही करत। तुमचं काय म्हणणं आहे? माझं म्हणणं आहे बीट जमादार धंदारीला सांगायचं एक माझी इच्छा आहे द्या म्हणून आमच्याकडं तुम्ही करोना व्हायरस मध्ये येत नाही, पाहत नाही, तुम्ही हप्ते घेता, महिने घेता। आम्ही बाहेरगावला जातो, बाहेरगावून तुम्ही पकडता 20,000 30,000 रुपये मागता। आम्ही या संदर्भात ठाणेदारांना तुम्ही कधी तक्रार केली का? नाही कधीच नाही। ठाणेदाराचा काही गुन्हा नाही आमच्या, ठाणेदारांना रेट पाडायला पाहिजे आमच्याकडे। काही गुन्हा नाही आहे या सगळ्या म्हणजे सगळ्या प्रकरणात बीट जमादार सामील आहे समजा? हा, बीट जमदार राठोड आहे, राठोड बंजारा समाज आहे। अजून कोण कोण आहे? डगवार आहे। ते किती पैसे घेतात नजुरावमध्ये? 10,000 20,000 असे घेते ते। नजुराव नावाची व्यक्तीचा असा जो धंदा आहे, त्याचा धंदा कोणता आहे? इंग्लिशचा आहे, देशीचा आहे, बियर आहे, मोहाचा आहे। त्याच्या अतिरिक्त आणखी काही त्याचा दारूचा धंदा? दारूचा धंदा गांजा आहेत ते साहेब ते